येस, चला कंटिन्यू करूया. रूल 16 ऑफ दी ऑर्डर 21. ओके, अप्लिकेशन फॉर एक्झिक्युशन बाय ट्रान्सफर ऑफ डिग्री. व्हॉट इज एक्झॅक्टली, तुम्हाला ना पहिले काय करायचे की रूल्स किंवा ऑर्डर जे असेल त्याच्या हेडिंग तुम्हाला प्रॉपरली बघायचे. आता ऑर्डर 21 आपण पूर्णपणे नाही बघणार आहोत. ठीक आहे, एकूण एक रूल बघण्याची आपल्याला काही तेवढी गरज नाही. बट असं नाही एक रूल सोडून जाणार मी, ते सांगेन रूल काय देन पुढे जाऊ. अप्लिकेशन फॉर एक्झिक्युशन बाय ट्रान्सफर ऑफ डिग्री. सो इथे जेव्हाही आपण एक ऍप्लिकेशन करतोय फॉर एक्झिक्युशन, बिकॉज ऑर्डर एक्झिक्युशनची याच्यात सूट प्लेंटिफ डिफेंडंट काही नाही आहे. डिग्री होल्डर आणि जजमेंट डेटर आणि अप्लिकेशन फॉर द एक्झिक्युशन, इतक्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. बाय ट्रान्सफरी ऑफ डिग्री. ओके, सो बाय ट्रान्सफरी, हु इज अ ट्रान्सफरी एक्झॅक्टली. आता इथे थोडासा पिक्चर वेगळा होतोय. लाईक एक्झिक्युशन मध्ये जो परचेसी आहे किंवा जो प्रॉपर्टी घेतोय, ठीक आहे, ज्याला ट्रान्सफर केली आहे थर्ड पर्सनला, that is called a transfer. Where a decree or if a decree has been passed jointly in favor of a two or more person. टू और मोर पर्सनच्या फेवरमध्ये डिग्री पास झाली म्हणजे कोण आहे ते टू और मोर पर्सन, दॅट इज ऑफकोर्स decree holders. The interest of any decree holder in the decree is transferred by assignment in writing or by operation of law. The transferee may apply for the execution of a decree to the court which passed it, and the decree may be executed in the same manner and subject to the same conditions as if the applications were made by such a decree holder. Now comes toward the इल्युस्ट्रेशन. ओके, आता इथे मी तुम्हाला हे का सांगते, जेव्हाही एक्झिक्युशन प्रोसिजर येईल तर मेन्स मध्ये सगळं लिहायचं जेवढं आठवतं तेवढं. आता इथे काय झालेलं आहे, वन ऑफ टू मोर वॉट एव्हर घ्या, तिथे एकही घेऊ शकतो आपण. दिस इज द डिक्री होल्डर, सॉरी डिक्री होल्डर. ठीक आहे, डिक्री होल्डर. ओके, हा डिक्री होल्डर आहे आणि हा जजमेंट डेटर आहे. डिक्री होल्डरच्या फेवरमध्ये डिक्री लागलेली आहे. तुम्हाला जसं सांगितलं की डिक्री सुद्धा अटॅच होते अकॉर्डिंग टू द सेक्शन 60. डिग्री अटॅच झाली असेल किंवा हे मी आहे ए, मी तुम्हाला डिग्री देऊन टाकली विथ द एक्शनेबल क्लेम दिलेली आहे. ठीक आहे की नाही, तुम्ही आहात बी, डी कोणीतरी, किंवा माझ्या एक्झिक्युशन तुमच्यावर लागलं तर ती डिग्री माझ्याकडे आली, तर दिस इज द ट्रान्सफरी. ज्याला डिग्री ट्रान्सफर झालेली आहे, दिस इज द ट्रान्सफरी, दॅट इज थर्ड पर्सन आपण इथे म्हणू शकतो. हा ट्रान्सफरी विदाउट दिस पर्सन कन्सेंट, विदाउट दिस पर्सन रायटिंग ऑथॉरिटी मॅटर करणार नाही. जर हा बाय लॉनी ही डिग्री ट्रान्सफर झाली असेल, तिथे लॉ शब्द दिला आहे, तर डायरेक्टली ही मे फाईल एक्झिक्युशन ऍप्लिकेशन अगेन्स्ट द जजमेंट डेटार इन विच कोर्ट दॅट पास डिग्री, दॅट कोर्ट पास डिग्री. तर ज्या कोर्टाने डिग्री पास केली त्या कोर्टात हा अप्लिकेशन फॉर द एक्झिक्युशन साठी डायरेक्टली ट्रान्सफर करू शकतो. अँड दॅट तो सांगू शकतो की आय एम द ट्रान्सफरी ऑफ दॅट डिग्री, दिस डिग्री ट्रान्सफर्ड टू मी बाय द अदर पर्सन दॅट इज द ओरिजिनल डिग्री होल्डर बाय एनी वे. वाया परचेस केली असेल, वाया एक्झिक्युशन मध्ये लागली असेल, वाया ऍक्शनेबल क्लेम आली असेल, मॅटर करणार नाही. बिकॉज डिग्री इज अ मुवेबल प्रॉपर्टी, सेलेबल प्रॉपर्टी आहे. मग आता पास्ट ज्या कोर्टाने केली तिथे ऍप्लिकेशन तुम्ही दाखल करा फॉर द एक्झिक्युशन बाय दी ट्रान्सफरी. अँड द मोर ओव्हर, हा जो कोर्ट आहे ज्यांनी पास केली, ही कॅन सेंड दॅट डिग्री, दॅट द एक्झिक्युशन ऍप्लिकेशन टू अदर कोर्ट ऑल्सो. अँड यू नो द प्रोसिजर फॉर द ट्रान्सफर ऑफ द डिग्री बाय वन कोर्ट टू अनदर कोर्ट, विच इज वी ऑलरेडी लर्न इन द सेक्शन्स. क्लिअर सीपीसीचे विद्यार्थी? सो दिस इज द प्रोसिजर. सो हा आहे प्रश्न, जेव्हा एक्झिक्युशनची डिग्री प्रोसिजर येईल किंवा हाऊ टू फाईल द अप्लिकेशन फॉर द एक्झिक्युशन ऑफ डिग्री, किंवा जेव्हा आपण मेन्स मध्ये जेएमएफसी मध्ये लिहित होतो, तर हे जे सगळे पॉईंट टाकले तुम्ही, तर डेफिनेटली सिव्हिल मध्ये चांगला स्कोर होतो. ठीक आहे, जसं फॅमिली लॉच्या स्टुडंटला सांगते की सीपीसी हा अत्यंत महत्वाचा सब्जेक्ट आहे. आणि आता असे प्रश्न आहे ना कुठे विचारतात, इंटरव्ह्यू मध्ये विचारतात. जेएमएफसीच्या वगैरे मोठ्या मोठ्या डीजेच्या इंटरव्ह्यू मध्ये हे सगळं विचारणार तुम्हाला, एक्झिक्युशन प्रोसिजर डेफिनेटली विचारतात. सो प्लीज अशा प्रकारे तुम्ही जा. आता मॅडम हे एवढं मोठं ऑर्डर आहे, प्रत्येक ठिकाणचं कसं लक्षात येईल, तर पटकन लिहून ठेवा. जसं मी आत्ता काढलं, इथे काय काढलं मी, डिग्री होल्डर काढला, ही इकडे डी पर्सन काढला, याला ट्रान्सफरी नाव दिलं, इथे टाकलं, ही कॅन जस्ट लिहून ठेवा. आमच्याकडे एक मॅडम होते, मी अजून सांगेल तुम्हाला, ह्या सगळं लिहून ठेवत होत्या. आणि शी इज नाऊ क्वालिफाईड फॉर वन एक्झाम. तिला काहीच माहिती नव्हतं, लाईक तिला हे पण माहिती नव्हतं की बेअर ऍक्ट काय आहे. ठीक आहे, खूप वर्षानंतर, लग्नानंतर, गॅप नंतर, मोठे मुलं झाल्यानंतर तिने विचारीनं ट्युशन लावली. काही तिला बेअर ऍक्ट काय असतं, अमेंडमेंट काय असतं, काहीच माहिती नव्हतं. पण तिने, मी सांगत होते, ऑफलाईन होती नांदेडला, ऑफलाईन बॅचमध्ये, ती मी जेवढं सांगत होते तेवढं लिहत गेली आणि तिचं कव्हर झालं. सो प्लीज, ओके.
देन प्रोव्हाइडेड दॅट, पण असं होऊ शकतं, यांचं म्हणणं आहे की असं होऊ शकतं, डिग्री होल्डरच्या बिहाफवर ट्रान्सफरी कॅन अप्लाय फॉर द अप्लिकेशन एक्झिक्युशन where the decree or such interest as aforesaid has been transferred by assignment. Notice of such application shall be given to the transferor and the judgment debtor, and the decree shall not be executed until the court has heard the objections, if any, so it execution. But इथं असाइनमेंट करून ट्रान्सफरिंग बाय दी असाइनमेंट बाय दी नोटीस कुठल्याही प्रकारे जजमेंट डेटाच्या अगेन्स्ट इथे डिग्रीसाठी एक्झिक्युशन अप्लाय केलेलं आहे, अप्लिकेशन केलं आहे. बट कोर्ट पहिले सगळ्यांना ऑपॉर्च्युनिटी देणार की कुणाचे ऑब्जेक्शन्स आहेत का फॉर दी एक्झिक्युशन, जजमेंट डिग्री होल्डरचे आहेत का किंवा डिग्री होल्डरचे कोणी आहेत का, दुसरे कुठल्याही प्रकारे पहिले ऑब्जेक्शन्स आहेत का ते बघतील, अँड देन अप्लिकेशनवर डिस्कशन सुरू होईल, ट्रायल सुरू होईल. Provided also that where a decree for the payment of money against two or more person has been transferred to one of them, it shall not be executed against the same or the other. इथे काय म्हटलं आहे, इथे परत एक प्रोव्हाइजर तुम्ही सांगतात ते क्लिअर करतात की डिग्री फॉर द पेमेंट ऑफ मनी. आता इथे नेहमी लक्षात ठेवा, जिथे जिथे ते देतात की डिग्री फॉर द पेमेंट ऑफ मनी, मग ही पेमेंट ऑफ मनीसाठीच आहे, कुठल्याही प्रॉपर्टीच्या अटॅचमेंटसाठी नाही आहे, कुठल्याही प्रॉपर्टीच्या सेलसाठी नाही, दिस इज ओनली फॉर द पेमेंट ऑफ मनी. कुठल्याही प्रकारे ते आपण पेमेंट करा. अगेन्स्ट टू ऑर मोर पर्सन, हू अगेन्स्ट म्हटल्यानंतर कोण, जजमेंट डेटार जे की एक नाही आहेत, दोन आहेत किंवा दोनपेक्षा अधिक आहेत, हॅज बीन ट्रान्सफर टू वन ऑफ देम, आणि त्यामध्ये वन ऑफ देमनी ट्रान्सफर की शॉल नॉट बी एक्झिक्यूट अगेन्स्ट द अदर, तर अदरवर एक्झिक्यूट होणार नाही. लाईक इथे काय झालं आहे, ट्रान्सफर झाली आहे ट्रान्सफरीला थर्ड प्रकारे, ही सिच्युएशन एक आता रीड एक शिकण्यासारखी आहे. ठीक आहे, थोडी डीपली जावं लागेल. जसं की इथे डिग्री होल्डर होता तसाच यांनी ट्रान्सफरी केलेली आहे. ठीक आहे की नाही, तर जजमेंट डेटार आहे, जजमेंट डेटारच्या अगेन्स्ट जेव्हा जजमेंट लागला आहे तर त्यांनी काय केलं, तो राहतो युएसला, त्यांनी म्हटलं की माझी डिग्री याच्या अगेन्स्ट लागलेली आहे सी पर्सनच्या, तुम्ही त्याच्याच अगेन्स्ट एक्झिक्युशन करा आणि त्याचीच प्रॉपर्टी ते अटॅच करा, व्हॉट एव्हर जे काही मनी पेमेंट होईल ते घेऊन घ्या, तर करू शकतात. पण एकाने ट्रान्सफर जर इकडे डिग्री केली तर बाकीच्याच्या अगेन्स्ट इथे अगेन्स्ट पास होणार नाही. पहिले हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल, देन काय शर्त देतात काय नाही, व्हॉट एव्हर त्या सिच्युएशननी ती डिग्री पास केलेली जाणार. क्लिअर? नथिंग इन दिस रूल शॅल अफेक्ट द प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 446. हा बोला मॅडम, परत एकदा एक्सप्लेन करता प्लीज. Provided also that where the decree for the payment of money, decree payment of money against two or more persons, जर हा समजला असेल ना, हा फक्त काय होता, डिग्री होल्डरच्या फेवर मध्ये होता, बरोबर आहे, आणि हा इथे जजमेंट डेटारच्या फेवर मध्ये, अगेन्स्ट टू ऑर मोर पर्सन, एक किंवा अनेक जजमेंट डेटार आहे त्यांच्या अगेन्स्ट एक डिग्री लागली आहे, त्यांनी पैसे पेड करावे म्हणून. क्लिअर? आता त्यांनी पैसे पेड करावे म्हणून त्यांच्या अगेन्स्ट लागले, हॅज बीन ट्रान्सफर टू वन ऑफ देम, हॅज बीन ट्रान्सफर टू वन ऑफ देम, इथे वन ऑफ देमला ट्रान्सफर केली असेल, या त्यांच्यापैकी केली असेल किंवा दुसऱ्यांना केली असेल, इट शॅल नॉट बी एक्झिक्युटेड अगेन्स्ट द अदर. ठीक आहे, आता इथे लक्षात ठेवा, अजून एक दुसरं उदाहरण सांगते मी तुम्हाला, थोडंसं वेळ लागेल. ओके, सो इथे डिग्री होल्डर आहे आणि इथे जजमेंट डेटर आहे, हे दोन व्यक्ती आहेत. या दोन व्यक्तीपैकी डिग्री लागली आहे अगेन्स्ट जजमेंट डेटाच्या, यापैकी एक आणि दोन असे दोन जजमेंट डेटर आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. आता मला सांगा, इथे जजमेंट डेटारची डिग्री होल्डर, आता इथे अमाऊंट ऑफ मनी यांना पे करायचे, मनी कुणाला पे करायचे, यांना पे करायचे. ठीक आहे, मग ते ट्रान्सफर जर झाली तर, किंवा यांनी तिराहित व्यक्तीला ट्रान्सफर केली तर वन ऑफ देम म्हटलं, लँग्वेज लक्षात घ्या, लँग्वेज म्हणतीये तुम्हाला की पेमेंट ऑफ मनी अगेन्स्ट टू ऑर मोर पर्सन हॅज बीन ट्रान्सफर टू वन ऑफ देम, इट शॅल नॉट बी एक्झिक्युटेड अगेन्स्ट द अदर. हॅज बीन ट्रान्सफर टू वन ऑफ देम याचा अर्थ असा आहे, जस्ट वेट, याचा अर्थ असा आहे की हॅज बीन ट्रान्सफर टू वन ऑफ देम, हा एक आहे आणि हा एक व्यक्ती आहे, त्यांनी ट्रान्सफर केली आहे वन ऑफ देमला, वन ऑफ देम मीन्स यापैकी. ठीक आहे, यांनी ट्रान्सफर करून टाकली वन ऑफ देमला, यांचे जुने काही वाद असतील, ठीक आहे की नाही, किंवा मग यांना काही द्यायचे असेल, काउंटर क्लेम झाला असेल, व्हॉट एव्हर, यांच्याकडे 50,000 होते, यांच्याकडे 50,000 होते, यांच्या आणि यांच्यामध्ये झालं सेट ऑफ या दोघांमध्ये. क्लिअर? आता राहिलं कोण, हे तर फक्त याच्या अगेन्स्ट इथे इन्फोर्स होणार नाही, इन्फोर्स दोघांच्या अगेन्स्ट होईल, पण हा जो आहे तो पोर्शन मायनस करून घेण्यात येईल, हा एक इश्यू येऊ शकतो. किंवा यांनी काय केलंय, हीच डिग्री थर्ड पर्सनला ट्रान्सफर केलेली आहे, होऊ शकतं की नाही. ट्रान्सफर कशी करणार, आता तो कसा ट्रान्सफर करणार, तर याचं एक उदाहरण सांगते तुम्हाला. लाईक सपोज इथे जर तुम्ही माझ्या अगेन्स्ट डिग्री एक्झिक्युशनला टाकली, हे मी आहे आणि हे तुम्ही आहे डिग्री होल्डर, आणि माझ्या अगेन्स्ट तुमचं 50,000 रुपये मला द्यायचे, ओनली इन द मनी केस होते, अटॅचमेंटला होऊ शकत नाही, कारण डायरेक्टली अटॅचमेंटमध्ये प्रॉपर्टी ट्रान्सफर करणं इतकं सोपं नाही आहे,
ते अगेन्स्ट लागले. 50,000 मला तुम्हाला द्यायचे. मी काय म्हणते, ऍक्शनेबल क्लेम आठवा डायरेक्टली. मी काय म्हटलं की सी या व्यक्तीकडनं तुम्ही 50,000 घेऊन या. आता काय होणार आहे इथे, आणि इथे दोघं होते, ए आणि बी होते, बरोबर आहे. तर आता सी कडनं घ्यायचे की नाही तुम्हाला 50,000, हा सी याच्या जागेवर प्लेस करेल, मार्शलिंग आठवून घ्या, सी याच्या जागी प्लेस करेल. पण इथे कुठल्याही एकाच्याच अगेन्स्ट याच्या करायचीच नाही, याचे पैसे आले म्हणून याच्या अगेन्स्ट करायचीच नाही असं होईल का, नाही होईल. तर एक्झिक्युशन दोघांच्या अगेन्स्ट लागेल, नंतर मग जे काही डिक्रीमध्ये सेट ऑफ काउंटर क्लेम प्रमाणे होईल ते होईल. पण एकाच्या अगेन्स्ट एकाला रिमूव्ह करून एक्झिक्युशन चालवता येत नाही. ठीक आहे, आलं लक्षात? Yes, madam. Yes. So nothing in this rule shall affect the provision of section 146 and transferee of the rights in a property which is the subject matter of the suit may apply for the execution of a decree without the separate assignment of the decree as required by this rule. इथे परत कन्सेप्ट क्लिअर होतीये की नथिंग इन दिस रूल शॅल अफेक्ट द प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 146. 140 मध्ये काय सांगितलं, श्युरिटीज, ट्रान्सफरी, हे सगळ्या गोष्टी तिथे 147 146 मध्ये सांगितलं. अँड ट्रान्सफरी ऑफ द राईट्स इन द प्रॉपर्टी, जे काही राईट्स आहेत प्रॉपर्टीमध्ये, ती ट्रान्सफरी जी आहे, ज्याला की थर्ड पर्सनला तुम्ही ही डिग्री ट्रान्सफर केली, विच इज द सब्जेक्ट मॅटर ऑफ द सूट. डेफिनेटली सब्जेक्ट मॅटर आहे का सूटचा, ती प्रॉपर्टी जी ट्रान्सफर केली आहे ती सब्जेक्ट मॅटर असेल त्याच बद्दल होईल, दुसऱ्याबद्दल नाही. जी प्रॉपर्टी ट्रान्सफर केली त्याच बद्दल एक्झिक्युशन चालेल, दुसऱ्याबद्दल नाही. may apply for execution of a decree without a separate assignment of a decree and required of this sale. जी ट्रान्सफरीनी, पहिलं उदाहरण मी सांगितलं की ट्रान्सफरीला डिग्री ट्रान्सफर केली, त्याच डिग्रीवर, त्या डिग्रीमध्ये जी इन्क्लुडेड प्रॉपर्टी आहे त्याच्यावरच एक्झिक्युशन चालणार आहे. आणि ट्रान्सफरी जेव्हा सूट अप्लिकेशन फाईल करणार आहे कुणाच्या अगेन्स्ट, जजमेंट डेटरच्या, की ही डिग्री मला आलेली आहे आता डिग्री होल्डरकडनं, मी तुमच्यावर एक अप्लिकेशन दाखल करतो एक्झिक्युशनसाठी, ती प्रॉपर्टी मला द्या. पण जर इथे रिटर्न कन्सेंट आहे ऑलरेडी डिग्री होल्डरची ट्रान्सफरीला, आता इथे कुठल्याही प्रकारे एक प्रॉपर सेपरेट असाइनमेंट गरजेचं नाही. तुम्ही म्हणाल असं कसं त्यांनी डिग्री दिली, डिग्री तर त्यांच्या नावाचे तुम्ही कसं आले, तर तुम्ही सांगू शकतात की दिस इज, आता याच्यावर माझा राईट आहे ऑन द बिहाफ ऑफ दॅट पर्टिक्युलर डिग्री होल्डर, मी आता इथे घेणार आहे. सो दिस इज जस्ट जनरल रूल, नॉट सो इम्पॉर्टंट. ओके, जसं मी काल तुम्हाला सांगितलं की रूल 1 आहे, रूल 2 आहे आणि रूल 3 आहे, हे अजिबातच विसरायचे नाही, त्याला 4-4 वेळ वाचलं तरी चालेल. ठीक आहे, तिथपर्यंत रूल मात्र तुम्ही प्रॉपरली करा. 17 मध्ये प्रोसिजर ऑन रिसिव्हिंग अप्लिकेशन फॉर द एक्झिक्युशन ऑफ ए डिग्री. ज्या दिवशी इथे अप्लिकेशन कोर्टामध्ये येणार आहे, अप्लिकेशन रिसिव्ह होणार आहे, तर पुढे कोर्ट काय करणार आहे, ऑन रिसिव्हिंग अन अप्लिकेशन फॉर द एक्झिक्युशन ऑफ ए डिग्री ॲज प्रोव्हाइडेड बाय रूल 11 सब रूल 2. ओके, 11 मध्ये जे काही अप्लिकेशन आपण रिटर्न अप्लिकेशन दिलं आहे, रिसीव्ह झालं, कोर्टामध्ये दाखल केलं, द कोर्ट शॅल असर्टन वेदर सच ऑफ द रिक्वायरमेंट ऑफ रूल 11 ऑन 40 ॲज मे बी अप्लिकेशन टू द केस हॅव बीन कम्प्लाइड विथ. कोर्ट पहिले इथे ऑब्झर्वेशन करणार आहे की ज्या काहीही आम्ही इथे नियम सांगितले होते 11 मध्ये, किंवा काय कशाबद्दल आहे ते मेन्शन करा, होते की नाही इथे सगळे, रिटर्न अप्लिकेशन आहे का, इमोबल प्रॉपर्टी असेल तर, ठीक आहे, नंबर ऑफ द सूट आहे का, नेम ऑफ द पार्टीज आहे का, ह्या सगळ्या गोष्टी कम्प्लाय केलेल्या आहेत का, पहिले कोर्ट इथे प्रॉपरली चेक करणार आहे. मग ते चेक झालं, ठीक आहे. त्यानंतर द कोर्ट शॅल असर्टन वेदर सच अ रिक्वायरमेंट, ओके, and then with and if they have not been complied with. जर ते complied नसेल तर court shall allow the defect to be remedied and then and there or within the time to be fixed by it. तुम्हाला application return करणार, डिफेक्ट काढणार आणि टाइम फिक्स करून देणार की एवढ्या कालावधीमध्ये तुम्ही ते घेऊन या. किंवा if the defect is not so remedied, the court shall reject the application. असा डिफेक्ट आहे की त्यावर रेमेडी अवेलेबलच नाही आहे, तुम्ही एक्झिक्युशन दाखल करूच शकत नाही, देन कोर्ट तुमचं अप्लिकेशन रिजेक्ट करून टाकणार, कशाचं, एक्झिक्युशन. ठीक आहे, हा पर्याय असेल तर कोर्ट सांगेल इथे दुरुस्ती करून आणा वगैरे, आपण परत दाखल करून, पण ऑप्शनच नाही आहे तुमच्याकडे. ट्रान्सफरी म्हणून तुम्ही गेलात आणि वेअर इज युअर रिटर्न असाइनमेंट बाय द डिग्री होल्डर, when the degree holder gives you a right to file the application for the execution against the judgment debtor, so you have not any written consent about that, so court directly reject करेल. जा पहिले घेऊन या, मग घेऊन आलं तर ठीक, नाही तर मग काही नाही. Provided that where in the opinion of the court there is some inaccuracy as to the amount referred to in clause G H of rule 2 sub rule 2 of 11, the court shall instead of rejecting the application decide provisionally without prejudice to the right of the parties to have the amount finally decided in the course of the proceedings.
the amount and make an order for the execution of a decree for the amounts of provisionally decided. जे काही अमाऊंट डिक्रीमध्ये डिसाईड केलेले आहे ते तुम्हाला कसे वसूल करून पाहिजे, किती वसूल पाहिजे, किती इंटरेस्ट आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या डिक्रीमध्ये मेन्शन केलेल्या गोष्टी आहे रूल 11 मध्ये त्या तुम्हाला पर्टिक्युलरली मांडायच्या. जसं प्लेंटमध्ये पर्टिक्युलर्स मांडतो आपण, इथेही ऍप्लिकेशनमध्ये अकॉर्डिंग टू द रूल 11 तुम्हाला प्रॉपरली सगळे कंप्लाय करायचे. तर ते बघेल कोर्ट इथे कंप्लाय केलंय का. ठीक आहे. Where an application is amended under the provision of sub-rule 1, it shall be deemed to have been an application in accordance with the law and presented on the date when it was first presented. काय म्हणतात, वेअर अन ऍप्लिकेशन इज अमेंडेड, जेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की जा आणि अमेंड करून आणा कारण हे बरोबर नाही आहे, सो अमेंड केलं. इट शॅल बी डीम्ड टू हॅव बीन ऍप्लिकेशन इन अकॉर्डन्स विथ द लॉ प्रेझेंटेड ऑन द डेट वेन इट वॉज फर्स्ट प्रेझेंटेड. जेव्हा तुम्ही फर्स्ट प्रेझेंट केलं होतं त्याच डेटला तुम्ही प्रेझेंट केल्यासारखं, म्हणजे लिमिटेशन्स बार्ड नाहीये असं ते तुम्हाला सांगणार, किंवा एक डेट फिक्स केली असेल तर त्या विदिन दॅट डेट तुम्हाला परत द्यावं लागणार आहे आफ्टर अमेंडमेंट. एव्हरी अमेंडमेंट मेड अंडर दिस रूल शॅल बी साइन ऑर इनिशिएटेड बाय द जज. डेफिनेटली अमेंड झाल्यानंतर जज ते इनिशियल करणार, साइन करणार. when the application is admitted, the court shall enter in the proper register a note of the application and the date on which it was made, and shall subject to the provision hereinafter contain order execution of the decree according to the nature of the application. जेव्हाही इथे ऍप्लिकेशन ऍडमिट केलं आहे, कोर्ट शॅल एंटर इन द प्रॉपर रजिस्टर्स. ओके, तर इथे कोर्ट काय करणार आहे, प्रॉपर रजिस्टर्स मध्ये नोट करून घेणार ऍप्लिकेशन अँड द डेट ऑन विच, डेफिनेटली जे की प्लेंट झाल्यावर केलेलं आहे, तर एक कोर्टाच्या रजिस्टरमध्ये तुमचं एक्झिक्युशनचं ऍप्लिकेशन रजिस्टर होणार. Provided that in the case of a decree for the payment of money, the value of the property attached shall as nearly as may be correspond with the amount due under the decree. डेफिनेटली जेव्हाही तुम्ही डिक्री पेमेंट ऑफ मनीची आहे, तर जी व्हॅल्यू आहे प्रॉपर्टीची, की कुठली प्रॉपर्टी अटॅच करायची, तर त्याप्रमाणे करस्पॉन्डंट असली पाहिजे. लाईक 50,000चीच अटॅचमेंट करायची आहे आणि तुम्ही जजमेंट डेटाची प्रॉपर्टी डिस्क्रिप्शन काय देत आहे, 50 लाखाच्या जमणार नाही, करस्पॉन्डंट केली पाहिजे. जर 50,000ची डिग्री आहे तर तुम्ही म्हणू शकतात की 50,000ची सर याच्याकडे एक बाईक आहे ती अटॅच करा. सो गिव्ह द डिस्क्रिप्शन विथ करस्पॉन्डंट ऑफ द अमाऊंट. ठीक आहे की नाही. 50,000साठी कोर्ट त्याचं एवढं मोठं 50 लाखाचं घर अटॅच नाही करणार आहे तुम्हाला. कोर्ट दोन्ही बाजूनी बघतं, वेदर बिकॉज सिव्हिल सूट आहे, कोणी ते पाप केलं नाही, क्राईम नाही केलेला आहे, लक्षात ठेवा. सिव्हिल सूटमध्ये म्हणून इतके लांबलचक सूट चालतात का, कारण कोणी क्राईम नाही केलेला आहे इथे. हा ठीक आहे, आम्ही तुमचे पैसे नाही देऊ शकलो उधार घेतलेले पण काय झालं, नव्हते आमच्याकडे, तो आमचा फॉल्ट नाही. ठीक आहे की नाही. सो दॅट्स वाय. Now moves toward the execution in case of a cross decree. What is exactly cross decree? क्रॉस डिक्री, तुमची एक डिक्री आहे, ठीक आहे, क्रॉस डिक्री झालेली आहे. ए आणि बी आहे इथे दोन पर्सन, एक सूट आहे फर्स्ट सूट मध्ये, यामध्ये बीच्या अगेन्स्ट डिक्री लागलेली आहे आणि इथे बी प्लेंटिफ होता, ए व्हॉट एव्हर डिपेंडंट होता. तर इकडे या सूटमध्ये, सेकंड सूटमध्ये याच्या अगेन्स्ट डिक्री लागली. आता हा कोण आहे, इथे डिक्री होल्डर आहे. ठीक आहे, तर हा ए, सॉरी इथे ए टाकते, हा ए इथे काय क्रॉस सूट मध्ये जजमेंट डेटर आहे. हा बी इथे आहे, तो काय आहे, इथे डिक्री होल्डर आहे. हा इकडे जजमेंट डेटर आहे. आता क्रॉस सूट झालेला आहे आणि क्रॉस डिक्री एकमेकांच्या विरोधात एक डिक्री लागली आहे, एक फेवर मध्ये एकाच्या तर एक एकाच्या विरोधात. वेअर अप्लिकेशन्स आर मेड टू द कोर्ट फॉर द एक्झिक्युशन ऑफ ए क्रॉस डिक्रीज इन अ सेपरेट सूट. सूट सेपरेट आहे, मी जसं सांगितलं तुम्हाला, फर्स्ट सूट मी तुमच्या अगेन्स्ट एका कोर्टात दावा दाखल केला फॉर द रिकव्हरी ऑफ मनी, त्याच्यामध्ये माझ्या फेवरमध्ये जजमेंट आलं. तुम्ही माझ्या अगेन्स्ट दुसऱ्या कोर्टामध्ये किंवा त्याच कोर्टात दावा दाखल केला विच इज रिलेटिंग टू द एनी सेपरेट मॅटर, तर तिथे काय झालेलं आहे, डेफिनेटली तुमच्या फेवरमध्ये आला, माझ्या अगेन्स्ट आला. सेपरेट सूट फॉर द पेमेंट ऑफ टू सम्स ऑफ मनी, दोन वेगवेगळ्या सम्स आहेत, पास्ट बिटवीन द सेम पार्टीज अँड कॅपेबल ऑफ एक्झिक्युशन ऍट द सेम टाइम बाय सच अ कोर्ट. त्याच कोर्टामध्ये किंवा त्याच ज्युरिस्डिक्शनच्या, पर्टिक्युलर त्याच ज्युरिस्डिक्शन सेम तुमच्याकडे एक्झिक्युशनचे ऍप्लिकेशन आले आणि क्रॉस डिक्री होत आहे. ठीक आहे. इफ टू सम्स आर इक्वल, जर दोन्ही सम्स इक्वल असेल, मलाही तुम्हाला 50,000 द्यायचे आणि तुम्हालाही मला 50,000 द्यायचे, कोर्ट काय करेल, कशाला द्यायचे, इक्वल आहे, फिट अँड फाट. सो टू सम्स आर इक्वल, सॅटिस्फॅक्शन शॅल बी एंटर्ड अपॉन बोथ डिक्रीज. कोर्ट म्हणणार ही डिग्री पास झाली, ही डिग्री पास झाली, चला खतम कर.
तुम्ही त्यांना 50 देऊ नका, तुम्ही त्यांना 50 देऊ नका, भांडण संपून टाका, घरी जा. इक्वल अमाऊंट आहे. इफ टू सम्स आर अनइक्वल बट अनइक्वल आहे, एकाला 50,000 द्यायचे, एकाला 60 द्यायचे होते. मग आता एक्झिक्युशन मे बी टेकन आउट ओनली बाय द होल्डर ऑफ द डिग्री फॉर द लार्जर सम्स अँड फॉर द सो मच ओनली रिमेन्स आफ्टर डिडक्शन्स ऑफ द स्मॉलर सम. मग कोर्ट काय म्हणणार आहे, ठीक आहे तुमचे 60 द्यायचे ना, तर मग याच्यातले 10 तुम्ही त्यांना देऊन टाका, विषय संपून टाका. किंवा 5-5 ऍडजस्टमेंट, वॉट एव्हर ऍडजस्टमेंट जे करता येईल ते. अँड सॅटिस्फॅक्शन फॉर द स्मॉलर सम्स and shall be entered on the decree for the larger sums as well as satisfactions on the decree for the smaller sum. काय करणार, तुम्हाला तुम्ही मला 60 द्यायचे होते, मी तुम्हाला 50 द्यायचे होते. काय होणार इथे, तर तुम्हाला 40 देणार, 50च्या ऐवजी 60 बॅलन्स करणार. ठीक आहे. सो इट इज व्हेरी सिम्पल. दिस रूल शॅल बी डीम्ड टू अप्लाय वेअर आयदर पार्टी इज अन असाइनी ऑफ वन ऑफ द डिक्रीज अँड well in respect of the judgment debts due by the original assigner as in respect of the judgment debt due by the assignee himself. आता इथे असायनर झालेले आहेत, जजमेंट डिग्री होल्डर बाजूला आहेत. ठीक आहे. इथे कर्ज आहेत. लाईक काय झालं, एक उदाहरण सांगते तुम्हाला आता याचं. काय आहे उदाहरण. ठीक आहे. इथे डिग्री होल्डर आहे, इथे जजमेंट डेटर आहे, दोन व्यक्ती आहेत. ठीक आहे. आता डिग्री होल्डरच्या फेवरमध्ये ऑफकोर्स डिग्री लागली आहे, याला 1,00,000 1,00,000 मिळणार होते. ठीक आहे. 1,00,000 मिळणार. आता जेव्हाही एक्झिक्युशन होतं तेव्हा प्रोक्लेमेशन दिले जातात, किंवा जेव्हाही एक्झिक्युशन होतं ते कोणाचं इंटरेस्ट आहे चाललं जातं. इथे कोणीही असायनी, कोणीही मॉडगेजी, कोणीही आले आणि सांगितलं की डिग्री याला पास करू नका, याच्याकडे आमचे 50,000 आहे. क्लिअर. तर कोर्ट हा वाद इथेच सोडवणार आणि या 1,00,000 जे 1,00,000 रुपीज यांना जायचे, तर 50 यांना जाईल आणि 50 यांना जाईल. बस. वाद कोर्टासमोर आला एखादा की तर तिथेच डिडक्ट होणार. सो दो रूल्स आर डीम टू अप्लाय, सेम रूल अप्लाय होणार. हा जो होत होता तो, तुम्ही जसे तिथे एकमेकांचे मायनस केले, थर्ड पर्सन कोणी असायनी असेल आणि वन ऑफ द डिक्रीज अँड वेल इन रिस्पेक्ट ऑफ द जजमेंट डेप्ट ड्यू बाय द ओरिजिनल असायनर. ओरिजिनल असाइनमेंट जो कोणी पर्सन आहे त्याला द्यायचे होते डिग्री होल्डरला, ॲज इन द रिस्पेक्ट ऑफ द जजमेंट डेट ड्यू बाय द असायनी हिमसेल्फ, तर द्या ज्यांचे डिडक्शन असेल त्यांना, पण ते प्रूफ व्हावं लागतं कोर्टामध्ये. दिस रूल शॅल नॉट बी डीम टू अप्लाय अनलेस, पण हा रूल डायरेक्टली अप्लाय होणार नाही, त्याला काही कंडिशन्स आहे. द डिग्री होल्डर इन वन ऑफ द सूट इन विच द डिक्रीज हॅव बीन मेड इज द जजमेंट डेटर इन द अदर अँड ईच पार्टी फाइल्स द सेम कॅरेक्टर इन बोथ द सूट. व्हॉट इज मीन बाय एक्झॅक्टली द सेम कॅरेक्टर. जर तुम्हाला माझे पैसे द्यायचे असेल तर तुम्हीही मला माझे पैसेच वापस द्यावे. सूट कशाचा आहे, मनीचा आहे, तर सेम कॅरेक्टर. जर मला तुमचे पैसे द्यायचे आणि तुम्ही माझी प्रॉपर्टी वापस द्यायची असेल तर दिस इज अ सेपरेट सूट. या प्रकारे सेम कॅरेक्टर मध्ये येत नाही, त्याचे वेगवेगळे डिग्री एक्झिक्युशन होणार. म्हणजे त्याचं काही तथ्यच नाही. मी जर म्हटलं की मला 1,00,000 द्यायचे आहे तुम्हाला आणि मी म्हणते की यांनी पण माझे 50 द्यायचे, तरच हा रूल अप्लाय होईल. तिथेच इथे फिटमफाट रूल अप्लाय होणार आहे. मी जर म्हटलं की मी तुम्हाला 1,00,000 देणार आहे आणि तुम्ही म्हणतात मॅडम कोर्ट साहेब यांची प्रॉपर्टी अटॅच करून पाहिजे, तर तो डिफरंट एक्झिक्युशनचा पार्ट आहे. बिकॉज एक्झिक्युशनचे जे काही रेमेडीज आहेत ते दोन्ही वेगवेगळ्या रिलीफ मागत आहेत. सो हे फक्त सेम कॅरेक्टर मध्ये होणार. ठीक आहे. जर मला तुमची प्रॉपर्टी अटॅच करायची, सेम प्राइसची तुम्हाला माझी प्रॉपर्टी अटॅच करायची, देन दिस इज इन द सेम कॅरेक्टर, की ठीक आहे काही हरकत नाही. द सम्स ड्यून अंडर द डिक्रीज आर डिफिनाइट. ओके. जे काही किंमत दिली ती डिफिनाइट पाहिजे. मी म्हणते की तुम्हाला मला 1,00,000, यांच्याकडे माझे 1 आहे, मी म्हंटल ए आहे, मी म्हणते बी कडे सर माझे 1,00,000 आहे, मी कशाला एक्झिक्युशन मध्ये त्यांना 1,00,000 देऊ. बी म्हणतो माझे का पण थोडेफार पैसे यांच्याकडे, थोडेफार नाही, बीनी स्पष्ट सांगावं की एक्झॅक्टली तुझे पैसे किती आहेत, तरच आम्ही इथे एक्झिक्युशन करू. सो डिफिनाइट सम पाहिजे. दिस इज ऍक्च्युली द सेटअप रूल. हे रूल जे आहे ते सेटअपचे रूल आहे. सेटअपला हे सगळं लागतं, तरच सेटअप होतो सूटमध्ये. The holder of the decree passed against a several person jointly and severally may treat it as a cross decrees in relations to the decrees passed against him singly in favor of one or more of such a person. एकाच वेनी पास होणार तुमची जर अशा प्रकारच्या क्रॉस डिक्रीज झाल्या. रिलेशन्स पार्टीचे सेम कॅरेक्टर येत आहे, रिलेशन्स पार्टीचे डिग्री होल्डर जजमेंट डेटर येत आहेत, त्यामुळे. ऑल क्लिअर. हे ते उदाहरण दिले जे की मी तुम्हाला सांगितले. ए होल्ड द डिग्री अगेन्स्ट बी फॉर 1,000 रुपीज, बी होल्ड द डिग्री अगेन्स्ट फेमस फॉर 1,000 रुपीज. काय आहे, सेम मी जे सांगितले ते समजलं असेल तर इल्युस्ट्रेशन वाचायची गरजच नाही. सेम आहे, काही फरक नाही. ठीक आहे. ओके.
एक्झिक्युशन इन केस ऑफ ए क्रॉस क्लेम अंडर द सेम डिग्री. क्रॉस क्लेम. आता तिथे क्रॉस डिक्रीज होत्या, आता इथे क्लेम्स आहेत. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन क्रॉस डिक्रीज अँड क्रॉस क्लेम? जेव्हा ही एक्झिक्युशन सुरू आहे तेव्हा आपल्याला माहित आहे, जेव्हा एक्झिक्युशन सुरू आहे त्या एक्झिक्युशनचे जेवढे काही क्वेश्चन्स रिलेटेड आहेत तोच पर्टिक्युलर कोर्ट सोडवणार जो की एक्झिक्युशन करतोय. बरोबर आहे. मग जे काहीही क्लेम इथे येतात तुमचे एकमेकांच्या अगेन्स्ट ते इथेच आणा. त्याला कोर्ट कसं सॉल्व्ह करणार जर क्रॉस क्लेम झाले तर? मी काही आरोप तुमच्यावर लावते, तुम्ही काही आरोप माझ्यावर लावताय एक्झिक्युशन मध्ये ड्युरिंग द एक्झिक्युशन, तर तसेच सॉल्व्ह केले जाणार जसं की पहिला रूल 18 म्हणत होता. वेअर अप्लिकेशन इज मेड टू द कोर्ट फॉर द एक्झिक्युशन ऑफ ए डिग्री अंडर विच टू पार्टीज आर एंटायटल टू रिकवर अ सम्स ऑफ मनी फ्रॉम इच अदर. दोघांनाही दोघांचे क्लेम आहे की सर यांचे एक्झिक्युशन तर सुरूच आहे हो, पण मला यांच्याकडनं हे पैसे घ्यायचे, मला यांच्याकडनं असे क्लेम्स आता ड्युरिंग द एक्झिक्युशन कोर्टासमोर आलेले आहेत. इफ टू सम्स आर इक्वल, कोर्ट काय करेल? सॅटिस्फाईड करेल, एंटर करेल की यांचा हे क्लेम होता, त्यांचा ते क्लेम होता. ठीक आहे. इफ टू सम्स आर अनइक्वल, देन कोर्ट काय करेल? डिडक्ट करेल एकमेकांचा अमाऊंट. दॅट इज व्हेरी सिम्पल. फक्त तिथे डिग्री इथं क्लेम दिलं. डिग्री काय की जे पास झाली, ज्या कोर्टाने पास केली होती त्यांनी डिग्रीमध्ये जे अमाऊंट टाकली, दिस इज द क्रॉस डिग्री एकमेकांची. क्रॉस क्लेम मीन्स अजून काही मोर ओव्हर ड्युरिंग द अप्लिकेशन, ड्युरिंग द एक्झिक्युशन कोर्टासमोर येत आहेत ते क्रॉस क्लेम. बस एवढाच डिफरन्स आहे, बाकी सगळं सेम. विच क्रॉस डिक्रीज अँड क्रॉस क्लेम्स इन मॉर्गेज सूट. डेफिनेटली आता इथे विचार करण्यासारखा आहे. द प्रोव्हिजन कंटेन इन 18 अँड 19 शॅल सेम अप्लाय. पण हे क्रॉस डिक्री अँड क्रॉस क्लेम इन मॉर्गेज सूट काय असू शकतं? तर जसं आपण मॉर्गेज शिकतो, मॉर्गेज आर मॉर्गेजी आहे, ठीक आहे की नाही? इथं मॉर्गेज आर आहे आणि इथे मॉर्गेजी आहे, मॉर्गेजी आहे. हे दोघं जण आहे, या दोघांमध्ये काही व्यवहार झाला. आता सूट रिडेम्पशन फोरक्लोजरचा सूट दाखल झाला. मग काही ऑर्डर याच्या अगेन्स्ट लागल्या, काही ऑर्डर याच्या लागल्या. मग हा म्हणतो की ठीक आहे सर, 5 वर्षाचा कार्यकाळ होता, 5 वर्षात पैसे दिले, पण साहेबांनी प्रॉपर्टी रिडीम करून दिली नाही. काय केलं यांनी? मीन प्रॉफिट केलं. ठीक आहे की नाही? हा याला मॉर्गेज मनी मागतोय, हा याला मीन प्रॉफिट मागतोय. सेम डिडक्ट करणार कोर्ट. आलं लक्षात? ठीक आहे. Simultaneous execution. The court may, in its discretion, refuse execution at the same time against the person and property of the judgment debtor. ठीक आहे की नाही? सेम टाइमला जर असं होत नसेल, आता जे रूल्स बघितले आपण, तर सायमल्टेनियसली एक्झिक्युशन कोर्ट म्हणू शकतं की आम्ही करणार नाही. पहिले या प्रॉपर्टीचं एक्झिक्युशन होईल, नंतर त्या प्रॉपर्टीचं. जर कोर्टाला करायचं असेल तर कोर्ट मे म्हटलं आहे, कोर्ट कॅन डू सो. कोर्टाला करायचं असेल तर कोर्ट कॅन डू सो, कोर्ट करेल. कोर्टाला नसेल करायचं तर वेगवेगळे ही एक्झिक्युशन करू शकतं. पण कोर्टाकडे अशी क्रॉस डिक्रीज, क्रॉस सेम असे क्लेम झाल्यानंतर डिपेंड कंपल्सरी नाही आहे की कोर्टाने तसाच प्रकारे एक्झिक्युशन करावं. कोर्ट मे, कोर्टाला वाटलं तर करेल, नाही तर कोर्ट सेपरेट सेपरेट एक्झिक्युशन आपलं आपलं चालू देईल. नोटीस टू शो कॉज अगेन्स्ट एक्झिक्युशन इन अ सर्टन केसेस. डेफिनेटली जेव्हाही तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर केसेसमध्ये एक्झिक्युशन करतात तर डेफिनेटली शो कॉज तुम्हाला द्यावंच लागणार. लाईक जजमेंट डेटरच्या अगेन्स्ट जर तुम्ही इथे एक्झिक्युशन करत आहात तर डेफिनेटली तुम्हाला शो कॉज काय द्यावं लागेल की इथे डिग्री होल्डर इथे आरडी घेऊन रेग्युलर दरखास्त घेऊन कोर्टात गेलाय जजमेंट डेटरच्या अगेन्स्ट, तर कोर्ट इथे जजमेंट डेटरला पहिली नोटीस पाठवणार, म्हणणार की का रे बाबा, शो कॉज काय कारण आहे की तू डिग्री लागून सुद्धा कोर्टाचं जजमेंट लागून सुद्धा तू एक्झिक्युशन का करून देत नाहीये, किंवा त्यांचं जे डिग्रीवर का पैसे वापस देत नाहीये, त्याला एक्झिक्युशनची का गरज पडली आहे, पहिले तू ये रिझन सांग. जर तुझे व्हॅलिड रिझन असेल तर समोर प्रोसीड करूया. कारणच नसतील काही तुझ्याकडे शो कॉज दाखवायला, देन आपण इथे डायरेक्टली यांना एक्झिक्यूट करून देऊया प्रॉपर्टी तुझी अटॅच करून. क्लिअर? सो काहीतरी कारण असतील ना. सो वेअर अन अप्लिकेशन फॉर एक्झिक्युशन इज मेड, जेव्हाही एक्झिक्युशन साठी अप्लिकेशन आलं मोर दॅन 2 years आफ्टर द डेट ऑफ द डिग्री. ओके, आता दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. कधी आलं हे एक्झिक्युशन साठी? आता एक्झिक्युशन साठी तर 12-12 वर्ष तुम्हाला टाइम पिरियड आहे. ओके, एक्झिक्युशन ऑफ डिग्री साठी 12 वर्ष तुम्ही टाकू शकता. पण आता ज्या दिवशी डिग्री पास झाली त्या दिवसपासून 2 वर्षाच्या नंतर मोर दॅन 2 years तुमच्याकडे अप्लिकेशन फॉर द एक्झिक्युशन आरडी आलेले. म्हणजे तुम्ही, मी काय केलंय, माझ्या अगेन्स्ट डिग्री लागली, मी 2 वर्ष तुम्हाला रिक्वेस्ट करते, द्या ना मॅडम प्रॉपर्टी, देऊन टाका ना, कोर्टाचं जजमेंट आलं आता द्या. तुम्ही 2 वर्ष टाइमपास केला, हो मॅडम नेक्स्ट महिन्यात तुम्ही पोझिशन घ्या, पण तुम्ही 2 वर्ष झाली दिली नाही. आता 2 वर्षानंतर मी गेले कोर्टात एक्झिक्युशन साठी, नाही फाईल द एक्झिक्युशन अप्लिकेशन against the legal representative of the party to the decree, or where an application is made for the execution of a decree filed under the provision of
44A. ओके, आता हे 44A सोडून टाका. सो इथे म्हटलं आहे की जर 2 वर्षानंतर जर कोणी इथे ऍप्लिकेशन दाखल करत असेल तर पहिले जजमेंट डेटारला तुम्ही शोकाज नोटीस पाठवल्याशिवाय डायरेक्टली एक्झिक्युशन करू नका. क्लिअर? लक्षात घ्या काय आहे. खूप इम्पॉर्टंट नाहीये, परीक्षेत विचारण्यासारखं नाहीये, पण तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. 2 वर्ष जर कोणी एक्झिक्युशन नाही दाखल केलं तर जजमेंट डेटारला ऑपॉर्च्युनिटी मिळते की पहिले शोकाज कोर्टाने नोटीस पाठवावी. दुसरा आहे जर लिगल रिप्रेझेंटेटिव्ह बेसिक जो जजमेंट डेटार आहे त्याची झाली आहे डेट, तुम्ही डेथ लिगल रिप्रेझेंटेटिव्हच्या अगेन्स्ट तुम्ही जर इथे एक्झिक्युशन करता देन गिव्ह द शोकाज नोटीस टू द जजमेंट डेटार्स लिगल रिप्रेझेंटेटिव्ह. क्लिअर? खूप सोप्या आणि सरळ भाषेत शिकवत आहे मी, खूप सोप्या. हेच इतकं अवघड होऊन जातं, खूप अवघड. जेव्हा मी 2016-17ला स्वतः अभ्यास करायचे तेव्हा कोणाला विचारलं तर कोणी काही सांगायचं पण नाही, कोणाला विचारलं तर त्याला ते समजायचं नाही, हे काय आहे, 2 वर्षाचं इथे का टाकलंय, वेळेत ऍप्लिकेशन, याचा काय अर्थ आहे. अक्षरशः मी ऑर्डर 21 मध्ये कमीत कमी 2 महिने घातले असतील, 2-3 महिने, वर्ष घातलं असेल की ही ऑर्डर एकूण एक रूल मला समजावा, पर्टिक्युलरली समजावा. ते एक्झामचं मी प्रिपरेशन नाही करायचे, मी कोणती JMFC द्यायची नाही, पण लॉ शिकण्याची माझी जी क्युरियोसिटी होती की मला कळायलाच पाहिजे की एक्झॅक्टली हा रूल काय म्हणतो आणि हे असं का म्हणतोय. कधी कधी तर इतकी सिच्युएशन यायची की असं वाटायचं चुकीचं तर नाही दिले ना याच्यामध्ये, कारण समजायलाच तयार नाही, याचा आन्सर कोणी देऊ शकत नाही. दॅट्स वाय शिकणं प्रॉपरली महत्वाचं आहे. अगेन्स्ट द असाइनी, जर तुमची डिग्री जर अगेन्स्ट असाइनी असेल, इन द इन्सॉल्वन्सी असेल, जर जजमेंट डेटर हा इन्सॉल्वंट झालाय, मग तुम्ही अगेन्स्ट असाइनी, जे कोणी असाइनर आहे थर्ड पर्सन त्याच्या अगेन्स्ट असेल तर डेफिनेटली असाइनी कोण आहे इथे, मग जजमेंट डेटर असाइनी आहे आता सध्या, तर त्यालाही शो कॉज द्या. वेअर द पार्टी टू द डिग्री हॅज अडजस्ड टू बी द इन्सॉल्वंट, जर कोर्टाने अडजस्ट केलं इन्सॉल्वंट देन त्या असाइनी थर्ड पर्सनलाही पहिले शो कॉज नोटीस द्या की तुम्ही कोर्टाची डिग्री पास झाली असून तुम्ही प्रॉपर्टी त्यांना का देत नाही, जे काही रिलीफ कोर्टाने दिलं ते का देत नाही, एक्झिक्युशन ऍप्लिकेशन तुमच्या अगेन्स्ट आले, पहिले येऊन कारण सांगा. The court executing the decree shall issue a notice to the person against whom execution is applied for, requiring him to show cause on the date to be fixed why the decree should not be executed against him. सो जेव्हाही कोर्टाकडे असे येणार एक्झिक्युशनचे अप्लिकेशन, या सिच्युएशन मध्ये, या 3 सिच्युएशन मध्ये 2 वर्षाच्या नंतर आले, लिगल रिप्रेझेंटेटिव्हच्या नंतर आले, अगेन्स्ट असाइनी, रेग्युलर मध्ये नाही, रेग्युलर मध्ये कोर्ट सरस कोर्टाची नोटीस पाठवणार अँड दॅट्स इट. पण अशा सिच्युएशन मध्ये आले तर कोर्ट इथे शोकाज नोटीस पाठवणार, अदरवाइज डायरेक्टली notice, that is summons, provided that no such a notice shall be necessary in consequence of more than 2 years having elapsed between the date of the decree and the application, for the execution of the application is made within a 2 years, and for the date of the last order against the party against whom the execution is applied for, and or on any previous application for the executions or in the consequences of the applications being made against the legal representative. आता इथे तेच सांगितलंय की provided that no such notice shall be necessary consist more than 2 years having elapsed between the date of the decree of application. अप्लिकेशन दाखल करून सुद्धा 2 वर्ष झाले तर नंतर मात्र तुम्हाला इथे शो कॉज नोटीस द्यायची गरज नाही आहे, किंवा इथे कुठल्याही प्रकारे ऍप्लिकेशन इज मेड विदिन अ 2 इयर्स असेल तरीही गरज नाही आहे, ठीक आहे की नाही, आणि लिगल रिप्रेझेंटेटिव्हच्या अगेन्स्ट नसेल तरीही गरज नाही, म्हणजे वरच्यालाच हे एक्सक्यूज सांगते. ते 3 कंडिशन लक्षात ठेवायचे. Nothing in foregoing sub-rule shall be deemed to preclude the court from issuing any process in execution of a decree without issuing the notice thereby prescribes, if for reasons to be recorded it considers that the issue of such a notice would cause unreasonable delay or would defeat the ends of the justice. जर कोर्टाला वाटलं की शो कॉज नोटीस पाठवली तर खूप टाइमपास होईल, खूप वेळ होईल, खूप डिले होईल, डायरेक्टली समन्स पासून प्रोसिडिंग सुरू करूया, then court can do so also. Court may. So definitely कोर्ट इथे काय करणार आहे, कोर्टाच्या डिस्क्रिशनरी पॉवरवर हा रूल हावी होणार नाही, कारण हा रूल आहे, सेक्शन नाही. सेक्शन मध्ये काय कोर्टाला फॉलो कराव्याच लागतील सगळ्या गोष्टी. क्लिअर? सो दिस इज युअर टुडेज पोर्शन ऑफ दी सिव्हिल प्रोसिजर कोड. नाऊ उद्या आपण इथे एक एक दोन दोन सेक्शन आपण बघून घेऊया, रूल बघून घेऊया, जस्ट म्हणजे एक प्रोसेस फॉर द एक्झिक्युशन पर्यंत येतो आपण. सेल नॉट टू बी सेट असाइड ऑन द डेट ऑफ द जजमेंट डेटा बिफोर द सेल बट आफ्टर द सर्व्हिस ऑफ द प्रोक्लेमेशन ऑफ सेल. इथे म्हटलंय सेल कुठल्याही प्रकारे सेट असाइड होणार नाही. सेल जर प्रॉपर्टी सेलला काढली एक्झिक्युशन मध्ये, कोर्टाने सांगितली की ही प्रॉपर्टी आता सेलला काढा, तर सेट असाइड होणार नाही, कॅन्सल होणार आहे जर जजमेंट डेटाची डेथ झाली तर.
एकदा सेलला काढल्यावर का, कारण आता याला रेकॉर्डवर येतील बिफोर द सेल. ओके, बट बिफोर द सेल, but after the service of the proclamation of the sale. Okay, so where any property is sold in the execution of a decree, the sale shall not be set aside merely on the reason of the date of the judgment data. Between the date issue of the proclamation, ज्या डेट मध्ये प्रोक्लेमेशन इश्यू केलं होतं सेल आणि and the date of the sale, notwithstanding the failure of the decree holders substitute the legal representative of the deceased judgment data, but in case such a failure, the court may set aside the sale if it is satisfied that the legal representative of the deceased judgment debtor has been prejudiced by the sale. Definitely. जर इथे सेलची ऑर्डर दिली असेल तरीही सेटिसाइड होणार नाही. जर डेथ झाली तर एलआरला रेकॉर्डवर आणण्यात येईल. जर एलआर रेकॉर्डवर येतच नसेल तर अनेक प्रोसिजर्स आहेत, असाइन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह आणतात तिथे. ठीक आहे. आणि सेकंड थिंग आहे की जर सेलला काढली होती प्रॉपर्टी पण अजून प्रोक्लेमेशनची प्रोसिजर व्हायची आहे तरीही सेटिसाइड होणार नाही. ठीक आहे. सो दिस इज अ जस्ट एक साधारण रूल आहे. प्रोसिजर आफ्टर इश्यू ऑफ नोटीस, जर इश्यू नोटीस केलेली आहे, नोटीस इश्यू केल्यानंतर एक्झिक्युशनची काय प्रोसिजर आहे, वेअर द पर्सन्स टू होम नोटीस इज इश्यूड अंडर रूल 22, रूल 22 अंतर्गत शो कॉज नोटीस इश्यू केलेली आहे किंवा कोर्टाने समन्स इश्यू केलाय फॉर द एक्झिक्युशन ऑफ द डिग्री डज नॉट अपियर और डज नॉट शो कॉज टू सॅटिस्फॅक्शन ऑफ द कोर्ट, कोर्टापुढे कोणीही कारण देण्यास यायला तयार नाही जजमेंट देतात, वाय द डिग्री शुड नॉट बी एक्झिक्युटेड, द कोर्ट शॅल ऑर्डर द डिग्री टू बी एक्झिक्युटेड. जर तुम्हाला सांगितलं अकॉर्डिंग टू द रूल 22 मध्ये की तुम्ही पुढच्या 30 दिवसात आम्हाला शो कॉज दाखवा, कारणे द्या की आम्ही तुमच्या अगेन्स्ट एक्झिक्युशन का दाखल करून घेऊ नये, जजमेंट डेटार साहेब, जर जजमेंट डेटार साहेब वेळेत आले नाही तर कोर्ट एक्झिक्यूटचं ऍप्लिकेशन प्रोसीड करेल. म्हणजेच काय, एक्झिक्युशन लावेल, पेपर प्रोक्लेमेशन देईल, नोटीस देईल आणि सेलला काढेल, अटॅचमेंटला काढेल. Where such a person offers any objections to the execution of the decree, the court shall consider such objections and make such order as seems fit. जर तुम्ही नोटीस पाठवून आले नाही, कोर्टाने एक्झिक्युशन सुरू केलं, मग नंतर तुम्ही आले आणि तुम्ही ऑब्जेक्शन घेताय किंवा प्रोक्लॅमेशन मध्ये सांगितलं कोर्टाने कोणाला काही इश्यू आहे का, ही प्रॉपर्टी आम्ही अटॅचमेंटला काढली, सेलला काढली, कोणी तिथे ऑब्जेक्शन घेतलं की सर हे कधी जजमेंट लागला आम्हालाच माहित नाही, आम्ही चुलते पुतणे आहोत, आमचा त्या प्रॉपर्टीचा हक्क आहे, तर कोर्ट या ऑब्जेक्शनला कन्सिडर करेल, तो वाद सोडवेल, देन पुन्हा एक्झिक्युशनला प्रोसीड करेल. दिस इज युअर सेकंड पार्ट आपला झालाय. एक तर एक्झिक्युशन प्रोसिडिंगचा पार्ट आपला झालेला आहे, एक तर पेमेंट इन टू द कोर्ट आपला पार्ट झालाय. तर डिवाइड करा. आता बघा मी तुम्हाला जेएमएफसीचे विद्यार्थी असेल, फॅमिली लॉचे असेल, यांना ट्रिक सांगते मेन्स एक्झामिनेशनची. पहिला पार्ट होता पेमेंट इन टू द कोर्ट, दॅट इज मनी मेथड. तर डायरेक्टली प्रश्न येऊ शकतो, व्हॉट इज द मेथड for the payment of money or payment mode which is given under the CPC, that is order 21 rule 12 which is already covered by us. ओके, आपण कव्हर केलं. त्यानंतर एक्झिक्युशन प्रोसिजर काय असणार आहे, हाऊ कोर्ट एक्झिक्यूट द डिक्री, ही प्रोसिजर आतापर्यंतची आपण बघितली रूल 23 पर्यंत. दिस इज द सेकंड पार्ट. मग असेच क्वेश्चन येणार. आता परत विचारणार की व्हॉट इज द प्रोसेस फॉर द एक्झिक्युशन, तर ही प्रोसेस तुम्हाला 23 पासून सुरू होते. मग हे प्रश्न कुठून आले सीपीसी मध्ये इतके अवघड, तर हे आले ऑर्डर 21 मधून, जेएमएफसी मध्ये किंवा फॅमिली कोर्ट मध्ये. इल्युस्ट्रेट और एक्सप्लेन द प्रोसेस ऑफ द एक्झिक्युशन अकॉर्डिंग टू द सिव्हिल प्रोसिजर कोड. तर कुठे आहे प्रोसेस ऑफ एक्झिक्युशन, इथनं सुरू होते आता प्रोसेस फॉर द एक्झिक्युशन उद्यापासून. एन्डोर्समेंट देन हे दोन आहे. ठीक आहे. मग त्याच्यात आपण त्याही वरच्या लिहू शकतो आन्सर करण्यासाठी. देन स्टे ऑफ एक्झिक्युशन, एक्झिक्युशन कधी स्टे होते याचे 28-29 पर्यंत रूल आहे. नंतर मोड ऑफ एक्झिक्युशन, कुठल्या पद्धती आहेत एक्झिक्युशनच्या, हे पर्टिक्युलरली एक एक पॉईंट तुम्हाला असे चांगल्या प्रकारे स्टडी करायचे आहेत. क्लिअर.